सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 36 वर्ष महसुली काम सांभाळून ज्यांनी तलाठी भाऊ ते तहसीलदार पदापर्यंत ज्या ज्या पदावर राहून सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळवून देण्याचे काम केले, तसेच प्रशासनाच्या या चाकोरीत राहून सर्वसामान्यांना माणुसकी या नात्याने त्यांचे प्रश्न सोडवले, असे तहसीलदार देवगड तहसीलदार RJ पवार आपल्यासोबत आहेत. साहेब नमस्कार. कोकण साथ लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज विशेष मुलाखत घेण्याचं कारण म्हणजे सेवानिवृत्त आज आपण होतात आणि गेली 36 वर्ष तुम्ही या जनतेची सेवा केली आहे. सिंधुदुर्गवासियांनी वेगवेगळ्या भागात जाऊन म्हणजे तलाठीपासून म्हणजे तलाठी भाऊ असं तुम्हाला पहिलं म्हणलं जायचं, ज्या गावातून तुम्ही सुरुवात केली, मुनगे गावातून, आणि आत्ता तुम्ही तहसीलदार आहात आणि देखील उच्चपद आपल्याला भूषवून आपण एक चांगलं काम करता आहात. एकंदरीत काय सांगाल, आज आपला सेवानिवृत्त सोहळा साजरा होतो? नमस्कार. कोकण साथ लाईव्हच्या सर्व दर्शकांना नमस्कार. आणि आत्ताच मला जो काही प्रश्न केला गेला, 36 वर्ष प्रदीर्घ सेवा, तर मी मुळात खानदेशातील नंदुरबार जिल्ह्यातला आहे आणि माझी नियुक्ती 1990 साली पहिली नियुक्ती तलाठी म्हणून हडपीड गावात झाली आणि तिथून महसुली सेवेच्या कामकाजाला सुरुवात झाली. खरं तर सातबारा ही गोष्ट काय असते मलाही त्यावेळी ठाऊक नव्हती, परंतु जसं या कामकाजामध्ये लक्ष देत गेलो तसं आतल्या सगळ्या गोष्टी समजत गेल्या. आणि जेव्हा आपल्यासमोर एखादा सर्वसामान्य नागरिक कामासाठी येतो त्यावेळी तो अनभिज्ञ असतो, त्याला काही माहीत नसतं. आणि त्यावेळी जर आपल्याकडे असलेलं कार्यालयीन कामकाजातील दप्तर असेल, त्यातले त्यांना माहिती द्यायची असेल, तर ती आपण आपल्याला असलेली माहिती निसंकोचपणे त्यांना जर दिली आणि जनतेचं काम जर व्यवस्थित केलं तर आपल्याला निश्चितच त्याचं भरभरून प्रेम मिळतं, त्यांचं समाधान होतं आणि ते समाधान होऊन त्यांच्या कामकाजाला उपयोगी येणाऱ्या गोष्टी आपण सांगितल्या तर ते निश्चित त्यांना फायदेशीर ठरतं. 1990 नंतर 1993मध्ये माझी बदली, प्रशासकीय बदली मुनगे गावात झाली. मुनगे गाव मोठा होतं, थोडंसं म्हणजे हडपीडच्या मनाने मोठा गाव होता, परंतु त्या ठिकाणी कामकाज करत असताना तिथल्या लोकांमध्ये समरस होऊन त्या ठिकाणी एक तलाठी पदाचं किंवा तलाठी कामकाजाचं खऱ्या अर्थाने तिथं माझी जडणघडण झाली. प्रत्येक गावातील लोकांशी संबंध आला, घरोघरी संबंध आला आणि आजही त्या गावातचा मी भाऊ म्हणूनच मला लोक हाक मारतात. आणि त्या भाऊ या शब्दाचा अर्थ प्रेमळ शब्द आहे आणि ते मला साहेबापेक्षाही भाऊ हे शब्द निश्चितच आवडतं आणि आपुलकी सारखं आहे. आणि मुनगे गावाच्या ग्रामदेवता देवी माता भगवतीच्या कृपेने आम्हाला चांगलं यश सेवेमध्ये मिळालं, देवीच्या कृपेने मिळालं. साहेब, तुम्ही मुनगे, हडपीड इथून सुरुवात केली, देवगड तालुक्यातून सुरुवात केली, आज देवगडमध्येच निवृत्त होता. एकंदरीत तुम्ही त्यानंतर देवगडनंतर कुडाळ असेल, कणकवली असेल, नंतर मग श्रीवर्धन आहे, मुंबई आहे, ह्या सगळीकडे तुम्ही जिल्ह्यामध्ये ह्या फिरला आहात एकंदरीत. आणि आज तुम्ही देवगडमधूनच निवृत्त होत आहे. पुन्हा ज्या तालुक्यातून तुम्हाला पहिली नियुक्ती मिळाली त्याच तालुक्यातून निवृत्त होत आहे तुम्ही तहसीलदार म्हणून. काय सांगाल? निश्चित मुनगे, हिंदळे, मिठगाव या ठिकाणी काम करून मला पहिली 11 वर्ष देवगड तालुक्यात काम करायची संधी मिळाली. निश्चित मला प्रथम पुरस्कार, जिल्हा आदर्श तलाठी पुरस्कार मला हा देवगडमध्येच हिंदळे गावी मिळाला. आणि त्यामुळे त्या तालुक्याविषयी
एक वेगळं आकर्षण, वेगळं प्रेम निर्माण झालं. आणि मी गावचा तलाठी असलं तरी माझं नाव किंवा मला ओळखणारे तालुकाभर लोक होती. परंतु असंच 2001 साली माझी बदली कणकवलीमध्ये कलमट या सजावर झाली. आणि तिथं खऱ्या अर्थाने जे काही अर्ध शहरच म्हणावं लागेल कणकवलीचं कलमट. तिथल्या ज्या काही शहरी वातावरणामधल्या काही अडचणी असतील, मला असं वाटलं की या अडचणीच्या ठिकाणी काम केल्यावर अधिक शिकता येतं. आणि तीच झालं. आणि मी जवळजवळ 5 ते 6 वर्ष मी कलमटमध्ये काम केलं. त्यानंतर कणकवलीतलंच हुमरट सजा आहे त्या ठिकाणी बदली झाली आणि तिथंही काम करायला काही अडचण आली नाही. प्रसंगी तालुक्याच्या ठिकाणी आपल्याला बोलवलं जायचं, एक माहिती संकलित करणं असेल किंवा वेगवेगळ्या काही गोष्टी कामानिमित्त. 2007 साली मंडळ अधिकारी या पदावर बढती झाली आणि वैभववाडी तालुक्यातील वाभवे मंडळ म्हणजे तालुका मुख्यालयाचा मंडळ अधिकारी म्हणून मला नियुक्ती मिळाली. तिथंही 5-6 महिने काम केल्यानंतर प्रशासकीय बदली पुन्हा कणकवलीमध्ये माझी झाली आणि कणकवली मंडळ अधिकारीपदी काम करायला संधी मिळाली. निश्चितच आहे, शहरी वातावरणामध्ये जे काही वेगवेगळे शेतीविषयक किंवा जमिनीविषयक जे काही कॉम्प्लिकेशन्स असतात, अडचणी असतात, त्या शेतकरी किंवा खातेदार यांच्यासोबत आपलीही स्टडी होत जाते आणि त्या अडचणी सोडवण्याच्या माध्यमातून आपल्याला शिकायला मिळतं. खरं तर तुम्हाला माहिती असेल की कणकवली मंडळ अधिकारी कार्यालय असू दे, तलाठी कार्यालय असू दे, हे एक त्यात वेगळेपणा दिसावा, कामकाजात सुसूत्र आणण्यासाठी आपल्याला एक चांगली जागा असावी लागते. आणि मी कणकवलीवासियांना थोडंसं आवाहन केलं की आपल्याला इथं शासकीय जागा आहे, शासकीय अनुदान थोडं आहे, पण तुटपुंज अनुदानात आपल्याला ते कार्यालय उभं राहू शकत नाही. म्हणून लोकसहभागाचं आवाहन केलं आणि वस्तुरूपाने घेऊन त्या ठिकाणी आपण एक प्रशस्त असं तलाठी कार्यालय आणि मंडळ अधिकारी कार्यालय उभं राहिलं. हे एक माझ्यासाठी आनंदाची बाब आहे की मी माझ्या हातून हे काहीतरी करू शकलो. निश्चितच तुझं स्वप्न आहे दरवेळी जिथे आपण राहतो ती जागा आपली स्वच्छ असावी, सुंदर असावी, तरच काम करण्याला सगळ्यांना म्हणजे कर्मचारी अधिकारी यांना ग्रुप येतो आणि उत्साहाचं काम होतं. असंच तुमचं नियोजन. त्याच दरम्यान तुम्ही बघितलं की तुमचं मंडळ अधिकारी तलाठी कार्यालय असेल, तुम्ही तहसील कार्यालय देखील कणकवलीतलं हे एकदम सुशोभीकरण करण्याचा त्याला आणि ते केलंही लोकसहभागातूनच केलं असं आम्ही पाहिलं आहे. काय सांगाल त्याबद्दल शिवाय? निश्चित जेव्हा मी फील्डमधून ऑफिस वर्क मला मिळालं, म्हणजे निवासी नायब तहसीलदारपदी बढती मिळाली 2013 साली, त्यावेळी फील्डच्या कामाचा अनुभव मला होता, पण ऑफिशियल कामाचा अनुभव थोडा कमी होता. आणि मग आपले जे सहकारी आहेत कर्मचारी, ह्यांना हाताशी धरून त्यांच्याशी सल्लामसलत चर्चा करून हे काम करावं. परंतु ते कुठेतरी त्यांना त्यांच्या सुविधासुद्धा नीट असतील तर ते आपल्याला नीट कामकाजातलं जनतेच्या कामाला मदत करता येईल. म्हणून तिथं आपल्याला माहितीच असतील, आपल्या तालुक्यातले फोंडा गावचे ॲग्रिकल्चर कॉलेजचे संचालक श्री नामदेवराव मराठे होते. त्याने त्यावेळी आम्ही शब्द टाकला की बाबा इथं आम्हाला एक चांगलं कार्यालय फर्निचर असावं. साहेब तुम्ही करायला लागा, मी तुम्हाला मदत करतो. आणि त्याने त्यांचा स्वतःचा मेस्त्री, स्वतःची मटेरियल वगैरे देऊन तिथं आर्थिक 1 रुपयाचं इकडे तिकडे न करता फक्त वस्तुरूपाने दिलं. त्याची मजुरी असेल, ज्या काही गोष्टी असतील ते त्यांच्या माध्यमातून पूर्ण केलं. नाही, आजही तुम्हाला ते कणकवली तहसील कार्यालयामधलं जे काही
कॉर्पोरेट टाईप ऑफिस दिसतं हे ते नामदेवराव मराठे यांच्या मदतीनेच झालेलं आहे. आणि हे करत असताना तुम्हाला तिथं इलेक्ट्रिक केबल असेल, इंटरनेट लॅन केबल असेल, किंवा आपण जर एखाद्या ठिकाणी बघितलं तर टेबलवर संगणक असतो, लॅपटॉप, UPC, कीबोर्ड, हे सगळं असं उघड्यावर दिसतं. पण तुम्हाला त्या कणकवलीच्या तहसील कार्यालयामध्ये असं तुम्हाला अस्ताव्यस्त काही दिसणार नाही. आणि हेच मी मगाशी पण तुम्ही जसं बोलात की सुसूत्रता असावी, कुठल्याही गोष्टीमध्ये नीटनेटकापणा असावा, हा एकच हेतू त्यात होता, जेणेकरून त्या तिथून बसणाऱ्या व्यक्तीला, कर्मचाऱ्याला काम करायला उत्साह वाढावा. आणि त्या उत्साह वाढण्यातनं जनतेची कामं लवकर होतात आणि प्रशासन सुसूत्रपणा येते. निश्चितच प्रशासनात काम करताना वेगवेगळ्या सुचतात, पण काम करताना गेली 36 वर्षामध्ये मोठी संकटही संकटांना देखील सामोरं जावं लागतं. म्हणजे बरेच असेल, आपत्ती व्यवस्थापन असेल, त्यामुळे करणारे अपघात असतील, त्यानंतर बघितलं तर वेगवेगळ्या परीचे पाणी जास्त पूर परिस्थिती असेल, किंवा मध्ये कोरोनाचा काळ देखील आलेला, अशा ह्या सगळ्या संकटावर तुम्ही देखील मात केली आहे. काय सांगाल त्याबद्दल? निश्चितच 2020 साली आपल्याला कोरोनासारखी महामारीला संकट जावं लागलं, सामोरं जावं लागलं. आणि त्यावेळीचं असं एक वेगवेगळ्या भाषाच वापरले जायचं, लॉकडाऊन. आता लॉकडाऊनचा अर्थ किती लोकांना माहिती होता, परंतु तो शब्द त्यावेळी ऐकायला मिळाला, शिकायला. आणि दुसरी म्हणजे विशेष जबाबदारी त्यावेळी दिली गेली की तहसीलदार या पदाच्या लोकांना इन्सिडेंट कमांडरच्या पॉवर्स दिल्या गेल्या. आता इन्सिडेंट कमांडर हा शब्दच तुम्हाला तरी निदान ऐकून तरी वेगळंच वाटतं. म्हणजे की तुम्हाला असे विशेष पॉवर असतील, आणि त्यावेळी आणीबाणीसारखी परिस्थिती जेव्हा तुम्हाला एखादी वाटतं इथं फार मोठं संकट आहे, तर तुम्ही स्वतः निर्णय घेऊ शकता. अशा प्रकारचं इन्सिडेंट कमांडरचं पद सारखं गोष्टीचं सामोरं जाऊन आपल्याला काम करावं लागलं. निश्चित लॉकडाऊनच्या काळामध्ये परप्रांतीय लोक असतील, रोजगार मजुरी करून जीवन जगणारे लोक असतील, त्यांना अन्नधान्याचं, कारण लॉकडाऊनमुळे सगळं व्यवहार ठप झाला होता. आणि लोकांना अन्नधान्य मिळवणंसुद्धा कठीण झालं होतं. कणकवलीसारख्या शहरामध्ये जे काही व्यापारी मंडळी होती, त्यांना आम्ही आव्हान केलं, आणि त्या आव्हानाला त्याने प्रतिसाद देऊन इतकं किट्स दिल्या, तांदूळ, डाळ, जीवनावश्यक वस्तू दिल्या. आणि माझ्या माहितीनुसार कणकवली तालुक्यात असं कोरोना काळामध्ये अशी एकही व्यक्ती नाही की जे अन्नधान्यापासून वंचित राहिली होती. अगदी चेकपोस्ट असतील, चेकपोस्टवर होणारी गर्दी, ते क्वारंटाईनसाठी हातावर जे शिक्के मारायचे होते ते, ह्या असा प्रचंड रात्री 24 तास कार्यरत राहावं लागलं. आणि निश्चित जरी काम वेळ कठीण होती, तरी पण त्या कठीण परिस्थितीला आम्ही हसत समोर जाऊन काम केलं, आणि ते आपल्याला ज्ञात असेल. पण कठीण परिस्थितीत काम केलं, पण याच कठीण परिस्थितीत काही वेळा कुटुंबाकडे दुर्लक्ष होतं. 36 वर्षामध्ये आपण बघितलं की 24 तास काम, ड्युटी 12 तास, किंवा आपत्कालीन काय असेल तर जावं लागतं. कुटुंबाकडे कुठेतरी दुर्लक्ष होतं. यावेळी कुटुंबाचं काय म्हणणं असतं, यावेळी कुटुंब कसं पद्धतीने तुमच्यासोबत आहे? नाही, कुटुंबाने माझ्या कामासाठी, माझा एक मुलगा आहे, तो नुकताच BE झाला आहे इलेक्ट्रॉनिक टेलिकम्युनिकेशनमध्ये, आणि एक मुलगी आहे. ह्यानी मला आणि माझी मिसेस ह्यांनी कधीही माझ्या कामात अडथळा आणला नाही. त्यांना माहिती आहे, काम असेल तर मी अगदी सकाळी नाश्ता तयार असेल आणि माझी वेळ आली असेल तर मी नाश्तासुद्धा न करता निघून जातो, हे सगळ्यांना माहिती आहे. मी म्हणजे वेळेला महत्त्व दिलेलं आहे. बरोबर. आणि त्यामुळे कुटुंबातल्या लोकांनी मला कामामध्ये कधी अडथळाच आणला नाही. उलट ते सपोर्टच करतात
की नाही ठीक आहे तुमच्या वेळेला महत्त्व देऊन वेळेला लोकांची सेवा करणं हा एक कुटुंबसुद्धा एक सेवेलाच वाहून घेतल्यासारखं मला वाटतं. म्हणजे कुटुंबाने नेहमी तुमच्या पाठीशी राहिलं पाठीशी म्हणून राहिलं. आता हां. तुम्ही इथपर्यंत आहात. एकंदरीत ह्या सर्व प्रवास आपण बघितला आपला. कोणत्या आठवणी ज्या या 36 वर्षा कार्यकाळात तुम्हाला लक्षात राहतील या निवृत्तीनंतर, अशा कोणत्या आठवणी सांगशाल? निश्चित देशाचा जो काही अमृत महोत्सव आपण 75 वर्षी साजरा केला आणि केंद्र आणि राज्य शासनाच्या आव्हान असं होतं की जिल्हा आणि तालुका या ठिकाणी 75 फूट स्तंभ उभारणे आणि ध्वजारोहण करणे. परिस्थिती थोडी अवघड होती, परंतु मनोमन विचार केला की ही संधी आता नाही तर कधीच मिळणार नाही. मग मला नेहमीच कणकवली शहर हे चांगल्या प्रकारे साथ दिलेलं आहे. प्रत्येक गोष्टी कोणत्याही गोष्टीला हाक मारली तर ते हो म्हणतात आणि मदतही करतात. कणकवली शहरवासी असतील, व्यापारी असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते असतील. आणि अशातच आपण 75 फूट स्तंभ उभारण्याचं काम हाती घेतलं आणि 15 ऑगस्ट 2022 साली ते यशस्वीरित्या ते ध्वजारोहण केलं आणि हे राष्ट्रीय काम माझ्या नेहमी लक्षात राहणार. निश्चितच आम्ही पण बघितलं ते. आम्ही ते साक्षीदार आहोत. ज्यावेळी करताना काही त्यावेळी पाऊस पण होता. बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागला. आम्ही त्यावेळी प्रत्यक्षात होतो त्यावेळी. पण त्यावेळी ध्वजारोहण 75 फूट जो उंच ध्वजारोहण झालं आणि पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याची मान उंचावेल असा एक कार्यक्रम या ठिकाणी त्यावेळी झाला कणकवली. आणि त्यामुळे कणकवलीवासियांना तो अभिमानास्पद आहे. एक चांगलं काम तुमच्या हातून आणि सगळंच हे घडलेलं आहे. माझा एक पुढचा प्रश्न असेल की आता तुम्ही उद्यापासून म्हणजे रिटायर होत आहे आज, निवृत्त होल्यानंतर उद्या तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जाता येणार नाही आहे. त्यानंतर तुमचे सगळे मित्र भेटणार नाही आहेत. तुमचे जी संपूर्ण कर्मचारी तुमच्यापासून भेटणार नाही आहेत. कसं वाटेल? थोडंसं एकटेपणा जाणवणार, कारण आपण नेहमी गजबजल्या वातावरणात काम करायची सवय असल्यामुळे आणि सतत एका मिनिटाला महत्त्व देऊन काम करतो. आणि जेव्हा आता आपण रिलॅक्स होणार तर निश्चित तो तुमचा प्रश्न साहजिकच आहे. परंतु थोड्याशा माझं मुळात मी आईवडील शेतकरी आणि शेतकरी कुटुंबात जन्म झाल्यामुळे मला शेतीबद्दल थोडी आवड आहे. निश्चितच माझा नंतरचा काळ हा मी शेतीमध्ये घालवणार आणि नुसतं जाणं ते जे आपल्या शेजारी पाजारी शेतकरी असतील, सुशिक्षित मंडळी असेल, त्यांना शेतीचं महत्त्व पटवून देऊन शेतीमध्ये सुद्धा तुम्हाला एक वेगळं काम केलं तर तुमचं दरडोई उत्पन्न वाढू शकतं. आणि यासाठी शेतीमध्ये हरित क्रांती घडवून आणता येऊ शकेल का, याच्यासाठी तुम्ही काम प्रयत्न करणार. निश्चितच एक प्रश्न राहिला, जेणेकरून ज्यावेळी आपत्ती व्यवस्थापन जी यंत्रणा तुमच्याकडे होती त्यावेळी कणकवली असेल, देवगड असेल आणि तुमच्या वाढदिवसादिवशी देखील एक मोठं इन्सिडेंट देवगडमध्ये घडलेला, खूप मोठा होता, सगळ्यांनाच तो माहीत आहे. तरी देखील तुम्ही 24 तास त्या घटनेवर होता. एकंदरीत काय सांगाल याबद्दल? कसं असतं, आपत्ती ही कधी सांगून येत नसते, म्हणून तर त्याला नैसर्गिक आपत्ती असं आपण म्हणतो, म्हणजे डिझास्टर मॅनेजमेंट. आता वाढदिवसापेक्षा ही महत्त्वाचं आहे की ज्या एखाद्या कुटुंबामध्ये एखादा मुलगा जन्माला येतो, त्याला त्याचं संगोपन होतं, लहानाचा मोठा होतो, शिकतो आणि तो असं अचानकपणे इन्सिडेंट्समध्ये गेला की त्या आईवडिलांवर किती दुःखाचा डोंगर कोसळतो. आणि ते त्यांना आपण ते देऊ शकत नाही परत. ते मूल पुन्हा जिवंत देऊ शकत नाही. परंतु त्यांच्या ज्या यातना असतात, त्यांच्या ज्या दुःखद भावना असतात, ते भरून काढण्यासाठी किमान ते मुलाचं प्रेत
त्यांना किती लवकरात लवकर लवकर मिळेल. सुपूर्द करता येईल बरोबर. ही एकच भावना डोक्यात ठेवून त्या दिवशी काम केलं आणि निश्चित त्या आमच्या प्रयत्नाला यशही आलं. आणि आदल्या दिवशी 5:30 वाजता जी घडलेली घटना आहे, बरोबर 5:30 वाजताच ते मूल मिळालं बरोबर. आणि त्यांना आम्हाला जे काही शासकीय फॉर्मॅलिटीज पूर्ण करून त्यांना ते मूल त्यांच्या ताब्यात देता आलं. हे आनंद उत्सव आपला वैयक्तिक कधीही साजरा करू शकतो, बरोबर. परंतु ह्या अडचणीत आलेल्या लोकांना जर आपण वेळेत मदत केली तर परमेश्वर आपल्याला निश्चित त्याची एक वेगळं आशीर्वाद त्या देऊ दिवशी शकतो. खरोखरच एक आयुष्य म्हणजे तुम्ही सगळी मदत केल्यामुळे तुमचा एक आठवणीचा दिवस हो, होता तो. निश्चितच. याच आपत्ती काळात तुम्ही देखील कणकवलीत देखील आपत्ती यंत्रणेमध्ये काही बऱ्याच नागरिकांना मोठी मदत देखील मिळवून दिलेली होती. हां, विशेषतः सांगायचं म्हणजे मला अभिमान वाटतो की जेव्हा पाऊस सुरुवात होते किंवा परतीचा पाऊस असतो, ते विजेंचा गडगडाट असतो, विजा पडतात आणि वीज पडून एखाद्या घरावर वीज पडली तर एखादा मनुष्य दगावू शकतो. मी कणकवलीच्या कार्यकाळामध्ये अशा 3-4 घटना घडल्या की त्यात वीज पडून मनुष्याची हानी झाली. आता वीज पडून हानी झाली, मनुष्य तर गेला आहे, मनुष्य आपण जिवंत करू शकत नाही. परंतु शासनाच्या जे काही निकषामध्ये बसणाऱ्या काही गोष्टी आहेत अनुदानाच्या रूपाने, तर तो आपण किती लवकरात लवकर त्यांना देऊ शकू या माध्यमातून माझ्यावरती 3 ते 4 केसेसमध्ये मी विदिन 40 डेज म्हणजे 4थ्या दिवशी आम्ही चेक 4 लाखाचे दिलेले आहेत. आता हे काय मी मोठी मेहरबानी करणार नाही, शासनाच्या आहे निकषात. नाही मग पोलिसांनी PMचा रिपोर्ट द्यावा, डॉक्टरांनी त्यांचा रिपोर्ट द्यावा, तलाठी मंडळाधिकाऱ्यांनी पंचनामे करावे. ह्यांची त्यांच्याकडून येण्याची वाट न बघता आपणच इनिशिएटिव्ह घेऊन की बाबा हे जे पटकन बरोबर. माणुसकी आणि त्याने पटापट घेऊन आणि आमच्या ऑफिशियल कामकाज करणारे कर्मचाऱ्यांना अरे हा PM कधी आला, हे कधी आला. तर घटना घडली की त्याची ज्या यंत्रणेशी संबंध असेल त्या यंत्रणेकडून त्या गोष्टी करून घेऊन मदत केणे म्हणजे ते ऑन दी रेकॉर्ड मदत करणं ही गोष्ट. आणि मला एवढंच समाधान वाटतं की आपण त्या माणसाचा कुठेतरी हातभार लावू शकतो, त्यांना उभं राहण्याची ताकद मिळू शकते. निश्चितच हे सगळं कामकाज तुमचं या कार्यकाळात 36 वर्षाच्या सगळ्यांनीच पाहिलं, आम्ही देखील पाहिलं आहे. आज तुम्ही निवृत्त होता. एकंदरीत ज्या तहसील कार्यालयातून आपण आज निवृत्त होत आहे त्याचं सुशोभीकरण देखील तुम्ही जाता जाता करताय. स्वतः काल आम्ही बघितलं तर तिथे तुम्ही उपस्थित करून घेतलं सगळं नियोजन. काय सांगाल तर त्याबद्दल? हां, मी कालही म्हटलं होतं की ज्या कार्यालयात आपण काम करतो की ज्या कार्यालयात आपल्या कर्मचारी असतात त्यांना जर उत्साहवर्धक वातावरण हवं असेल तर परिसर स्वच्छ पाहिजे, कार्यालयीन बैठक व्यवस्था व्यवस्थित असली पाहिजे, कार्यालयांमध्ये संगणक असतील, इंटरनेट केबल्स असतील, तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या नीटनेटक्या आणि सुरळीत चालणाऱ्या असाव्यात. त्या असतील तर कामकाज चांगलं होईल. नाहीतर नेट गेला मग आता काम थांबलं, लाईट गेली काम थांबलं. आपल्याला माहिती असेल नसेल सगळे जिल्ह्यामध्ये कुठे असतील नसतील, परंतु मी गतिमान प्रशासनाच्या माध्यमातून DPTCकडे मागणी केली आणि आपल्याला देवगडमध्ये एक मोठा जनरेटर आणून ठेवला म्हणजे जेणेकरून MSEBच्या मेंटेनन्सच्या दिवशी लाईट जी जाते दिवसभर तशी परिस्थिती देवगडमध्ये नाही आहे. इथं या ठिकाणी सोमवार असो कोणताही दिवस असो जनरेटरवर कामकाज पुढे चालू राहतं. आणि निश्चित आता तुम्ही सुशोभीकरणाचा विचार केला तर मला नीटनेटकं आपणही राहावं आणि कार्यालयाचं कामकाजही नीटनेटकं चालावं
याची सवय आहे आणि आवड आहे. आणि म्हणून तुम्ही मगाशी प्रश्न केला की तुम्ही देवगडमध्ये सुरुवात झाली रिटायरमेंट. आता इलेक्शनच्या काही क्रायटेरिया असतात. त्या क्रायटेरियामध्ये मला मागील काही 2-1 वर्षापूर्वी 2-3 वर्षापूर्वी मला मुंबईला जावं लागलं. मुंबई उपनगर शहरात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अंडर असलेलं अंधेरीतलं संजय गांधी तहसीलदार या पदी माझी नियुक्ती झाली. आणि तिथंही एक चांगल्या प्रकारे काम केलं. लाभार्थी निवडणं, मंजुरी देणं ह्या सगळ्या गोष्टी होत्या. परंतु माझं मन ग्रामीण भागाकडे होतं होतं. नेहमीच होतं. आणि देवगडवासियांना असं वाटतं की मी देवगडमध्ये यावं. आत्ताचे पालकमंत्री महोदय यांच्याकडे अनेक लोकांनी मागणी केली की आम्हाला पवारसाहेब पाहिजेत. आणि त्यांनी तसे प्रयत्न करून मला पुन्हा मी पण इच्छा व्यक्त केली होती की मी ज्या तालुक्यात माझी नोकरीची सुरुवात झाली त्याच तालुक्यात सेवानिवृत्त होता आलं तर मला फार आनंद होईल. बरोबर. आणि उर्वरित सेवेकाळामध्ये देवगडवासियांचं काम मला किती चांगलं करता येईल ही एक मनोमन इच्छा होती. आणि ती इच्छा बऱ्यापैकी पूर्णच झाली असं मी म्हणेन. आणि मी या सेवेतून सेवामुक्त होण्याची मला देवगडवासियांकडून मिळते हीच आनंदाची बाब आहे. सेवामुक्त होण्यासाठी मिळते असं म्हणताय, पण बऱ्याच देवगडवासियांनी सांगितलेलं की साहेबांचं काम आम्ही बघितलं, साहेब अजून देखील काम करतील आमच्यासाठी, अशा काही जणांनी अपेक्षा देखील व्यक्त केली. एकंदरीत आज देवगडमध्ये बहुसंख्य जे नागरिक आहेत, ग्रामस्थ आहेत, ह्या तुमच्या सेंडअपसाठी उपस्थित राहणार आहेत, कर्मचारी आहेत, काय सांगाल? त्यांना मी असं सांगू इच्छितो की आपलं जे काम आहे परिपूर्ण माहिती घेऊन आपण ॲप्लिकेशन केलं तर समोरच्या काम करणाऱ्यालाही चांगली मदत करता येऊ शकते. आता माझं कामकाज करण्याची पद्धतीमध्ये असंच आहे की मी पहिलं आलेल्या माणसाला किमान बसा खाली, बसल्यानंतर सांगा प्रश्न काय आहे तुमचं. नीट समजून घेतलं की नीट उत्तर देता येतं. आणि नीट उत्तर दिलं की समोरच्याचं समाधान होतं. आणि भलेही एखाद्याचं काम झालं नाही पण तो नाराज होऊन जाऊ नये. कार्यालयातून बाहेर पडताना हसत जावं. आणि हेच मला नेहमी वाटत असतं. आणि त्यामुळे लोकांच्या अपेक्षा निश्चितच असतील वाढलेल्या, परंतु वयोमर्यादा कोण टाळू शकत नाही. आणि त्यामुळे सेवेनंतरही फोनद्वारे कोणी काही विचारलं तर आपण निश्चित सदैव त्यांच्यासाठी तयार असणार आहोत. तशाच पद्धतीने कणकवलीवासी देखील तुमचा हा सेवानिवृत्ती सोहळा साजरा करत आहे, काय सांगाल कणकवलीवासी? संपूर्ण सेवा काळामध्ये कणकवली आणि माझं एक वेगळं नातं निर्माण झालं. खऱ्या अर्थाने राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडी जोरात घडत असतात कणकवलीमध्ये. आणि सेन्सिटिव्ह तालुका असूनसुद्धा मला काम करताना इथं अजिबात दडपणाखाली किंवा असं कधीच याची वेळ आली नाही. कारण आपण कधीही कोणाशी एकतर्फी काम केलेलं नाही, सर्व समावेशक काम केलं. आणि त्यामुळे निश्चित कणकवलीवासियांनी आपल्या या कार्यकाळात चांगलं सहकार्य केलं आणि काम करण्याची संधी दिली. त्यामुळे कणकवली ही विशेष लक्षात राहील माझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये. आणि त्यामुळे कणकवलीवासियांना मी धन्यवाद देईन. त्यांनी माझं काम समजून घेतलं आणि मला त्याच पद्धतीने सहकार्य केलं त्याबद्दल. निश्चितच सेवानिवृत्ती होते साहेब आपली. जाता एक शेवटचा प्रश्न, कणकवली असेल, देवगड असेल, जे कामकाज तुम्ही ज्या तालुक्यामध्ये, ज्या गावामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये केलं आहे आणि प्रशासकीय यंत्रणा आपल्यासोबत आहेत, या सर्वच यंत्रणाला एक शेवटचं काय सांगाल?
हां, मगाशीच मी सांगितलं तसं की आपण ज्यावेळी एखाद्या कार्यालयाच्या कार्यालय प्रमुख म्हणून बसत असतो आणि आपल्याकडे सेवा मागण्यासाठी, सेवा मीन्स त्यांच्या कामासाठी लोक येतात, तर त्यांचं तुम्ही पहिले स्वागत करा, बसवा, ऐकून घ्या, नीट ऐकून घ्या. नीट ऐकल्यानंतर त्याचा नक्की प्रश्न काय आहे तो पहिलं समजून घ्या. नाहीतर हे तुमचं काम इथं होणार नाही असं केलं की मुळात तो दमून भागून आलेला माणूस असतो, तो थोडासा नाराज नाराज होतो होतो. आणि त्या नाराजी स्वरूपात त्याचा आधीच मुळात तुम्ही कामच नाही केलं तर तो अधिक नाराज होतो आणि मग ती खूप प्रसिद्धी आपली कार्यालयाची होते. म्हणजे कर्मचारीने असं काम करावं की माझं काम अधिक चांगलं होईल आणि माझं आणि माझ्या कार्यालयाची बदनामी न होता विभागाचं काम, आपण ज्या विभागात काम करतो त्या विभागाचीही बदनामी होता कामा नये, अशा पद्धतीने सगळ्यांनी कामकाज केलं पाहिजे. आणि त्यामुळे तुम्ही चांगलं काम केलं तर तुम्हाला नक्कीच परमेश्वर रूपाने आशीर्वाद मिळेल आणि आपल्याला चांगलं आपल्या कामकाजाचे यश मिळू शकते. निश्चितच. धन्यवाद सर. आर जे पवार आपल्यासोबत होते, ते तहसीलदार देवगड म्हणून ते कार्यरत होते. नीट काम केलं तर नीट उत्तर देता येतं आणि समोरच्याचं समाधान होतं. असं काम आपण केलं पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत त्यांचा कार्यकाळ आपण बघितला आणि त्यांच्या या कार्यकाळात संपूर्ण देवगडवासी असेल, कणकवली असेल किंवा सिंधुदुर्गवासियांतील समस्त नागरिक असेल यांनी त्यांचा जो सत्कार सोहळा हा देखील आयोजित केला आहे, निवृत्तीनंतर आयोजित केलेला आहे आणि यात देखील आपण सहभागी होणार आहोत आणि संपूर्ण जे त्यांचं जे कार्यकाळातलं जे नियोजन आहे ते देखील आपण सगळ्यांना सांगणार आहोत. पण आज तुर्तसा त्यांनी जे सांगितलेलं आहे की पुन्हा एकदा सांगतो की नीट ऐकून घेतलं तर नीट उत्तर देता येतं आणि समोरच्याचं समाधान होतं. असं महसूल विभागातलं जे काम आहे ते प्रत्येकाने केलं पाहिजे, तरच आपली जी प्रशासनातली जी इमेज आहे ती आपली चांगली राहते. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली.